कवितेचे शीर्षक आहे ढेरी. नवऱ्याची ढेरी वाढवण्यात बायकोचाच असतो हात. नवऱ्याची ढेरी वाढवण्यात बायकोचाच असतो हात. तीच म्हणते थोडाच उरलाय, घेऊन टाका ना भात. पिठलं उरो, पोळी उरो, बायकोच आग्रह करते. पिठलं उरो, पोळी उरो, बायकोच आग्रह करते. पुरणाच्या पोळीवर तुपाची धार धरते. कुरडई वाढते, भजी वाढते, मस्त मस्त भाज्या करते. दोन्ही वेळेस याचे पोट तडस लागेपर्यंत भरते. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून तोही खात राहतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून तोही खात राहतो. बायकोचं मन मोडत नाही म्हणूनच जाड होतो. ज्याची बायको सुगरण असते त्यालाच ढेरी येते. ज्याची बायको सुगरण असते त्यालाच ढेरी येते. लोक उगीचच नाव ठेवतात, आपण लक्ष द्यायचे नसते. साधी फोडणी दिली तरी जिचा स्वयंपाक खमंग होतो. साधी फोडणी जरी दिली तरी जिचा स्वयंपाक खमंग होतो त्याच बाईच्या नशिबात ढेरीवाला नवरा असतो. कोणत्याही ऐऱ्या गैऱ्याला ढेरी सुटत नसते. कोणत्याही ऐऱ्या गैऱ्याला ढेरी सुटत नसते. ढेरीसाठी भगवंताची कृपा असावी लागते. समाधानी माणसाला सुटत असते ढेरी. सुखाचे, आनंदाचे प्रतीक असते ढेरी. वाढत्या पोटाला सगळेच नाव ठेवतात. वाढत्या पोटाला सगळेच नाव ठेवतात, पण लोकांना काय माहिती ढेरीने मोबाईलची स्क्रीन किती छान पुसता येते. माझ्या सर्व ढेरीवाल्या मित्रांना ही कविता समर्पित. धन्यवाद मित्रांनो.